नमस्कार मित्रांनो, पूजाज रेसिपीज मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। पनीरची कुठली ना कुठली डिश आपल्या सगळ्यांच्या घरी नेहमी बनते। तुम्ही देखील पनीरच्या कित्येक प्रकारच्या रेसिपी बनवल्या असतील। तुम्हाला जर का पनीरच्या काही हटके रेसिपी बनवायची असेल तर ती म्हणजे पनीर लबाबदार। ही चवीला उत्कृष्ट व बनवायला अगदी सोपी अशी रेसिपी आहे। चला तर बघूया याचे साहित्य आणि कृती। पनीर लबाबदार बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे एक वाटी पनीर, एक वाटी उभा चिरलेला कांदा, एक वाटी टोमॅटो, इथे किस करून घेतलेला पनीर आहे अर्धा कप, बटर, हळद, लाल तिखट, गरम मसाला, मीठ, त्याचबरोबर फ्रेश क्रीम, इथे बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा कसुरी मेथी, त्याचबरोबर मी इथे थोडेसे खडे मसाले काढून घेतलेले आहेत। त्याच्यामध्ये कश्मीरी मिरची आहे इथे दोन घेतलेले आहेत मी, इथे तेजपत्ता घेतलेला आहे दोन, हिरवी इलायची दोन घेतलेली आहे, दालचिनीचे दोन तुकडे घेतलेले आहेत, चार ते पाच काळी मिरी घेतलेली आहेत, चार ते पाच काजू, पाव चमचा जिरं, एक इंच अद्रक व थोडासा लसूण घेतलेला आहे, आठ ते नऊ पाकळ्या। आता आपण इथे एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण एक चमचाभर तेल टाकून घेऊया। आता त्यामध्ये आपण सर्व खडा मसाला टाकून घेणार आहोत। जिरं टाकून घेते, त्यानंतर काळी मिरी, दालचिनी, हिरवी इलायची, कश्मीरी मिरची, तेजपत्ता, आता हे एक मिनिटासाठी छान मिक्स करून घेऊया। आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया, हा दोन मिनिट भर आपण छान शिजवून घेऊया। दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, आपला कांदा इथे छान गोल्डन ब्राउन होत आलेला आहे। आता आपण त्यामध्ये लसूण, अद्रक आणि काजू टाकून घेऊया। त्याचबरोबर टोमॅटो देखील टाकून घेऊया। आता हे दोन मिनिटांसाठी छान मिक्स करून घेऊया। आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया। आता हे शिजवून घेऊया। कांदा आणि टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे। आता आपण त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घेऊया, छान मिक्स करून घेऊया। आता आपण यावर झाकण ठेवून स्लो गॅसवरती साधारणतः 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊया। 3 ते 4 मिनिट झालेले आहे, झाकण उघडून बघूया। याच्यातलं पाणी छान असं सुकलेलं आहे, तर आता इथे आपण गॅस बंद करून घेऊया व याला पूर्णपणे थंड करून घेऊया व त्यानंतर आपण याची मिक्सरला पेस्ट करून घेणार आहोत। इथे आपलं मिश्रण थंड झालेलं आहे, आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते व याची छान पेस्ट करून घेते व तुम्हाला दाखवते। इथे आपलं मिश्रण छान बारीक वाटून तयार झालेलं आहे, आता आपण याची भाजी करायला घेऊया। आता मी पुढची कृती दाखवते तुम्हाला। इथे मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये मी एक चमचा तेल टाकून घेते, त्याचबरोबर मी इथे एक मोठा चमचा बटर टाकून घेते, छान मेल्ट झालं की आपण त्यावरती ही जी पेस्ट तयार करून घेतलेली ती टाकून घेऊया। छान 2 मिनिटांसाठी ही परतून घेऊया, जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत।
इथे आपल्या ग्रेव्हीला छान उकळ आलेला आहे व तेल देखील त्याचं बाजूने सुटायला सुरुवात झालेली आहे। आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा साखर टाकूया, त्याचबरोबर पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, त्याचबरोबर हे किसून घेतलेलं पनीर होतं ते टाकून घेऊया, बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी टाकून घेऊया, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया। आपण ग्रेव्हीमध्ये अगोदर मीठ टाकलेलं तर मीठ इथे आपण थोडंसं कमीच वापरतोय। आता हे छान मिक्स करून घेऊया। आता यामध्ये आपण पनीर टाकून घेऊया। हे देखील छान मिक्स करून घेऊया। आता यामध्ये आपण वरून थोडीशी फ्रेश क्रीम टाकून घेऊया व यावर झाकण ठेवून आपण साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी याला शिजवून घेऊया। 2 ते 3 मिनिट झालेले आहेत, झाकण उघडून बघूया। छान उकळ आलेला आहे। आता आपण त्यामध्ये कसुरी मेथी व अजून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया। आपली ग्रेव्ही इथे छान शिजलेली आहे, यामध्ये मी थोडंसं पाणी ऍड करते, साधारणतः अर्धा कप। आता यावर पुन्हा आपण झाकण ठेवून 1-3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घेऊया। 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत, उघडून बघूया। वाव, आपली छान ग्रेव्ही अशी घट्टसर झालेली आहे। आता मी याची प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते। तर अशा प्रकारे आपली पनीर लबाबदार इथे तयार झालेली आहे। ही तुम्ही चपातीसोबत, नानसोबत किंवा रोटीसोबत खाऊ शकता। तर ही रेसिपी तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा व ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।